कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह प्रस्तुत सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड प्रायोजित आणि कॅमलिन आणि श्रीराम बोरवेल सहप्रायोजित गणेश सजावट स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता। या स्पर्धेचा निकाल मागे गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावरती जाहीर झाला आहे। या स्पर्धेत कोणी बाजी मारली पाहूयात। कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हच्या गणेश सजावट स्पर्धेचा निकाल जाहीर झालाय। सिंधुदुर्ग जिल्हा बँक प्रायोजित कॅमलिन आणि श्रीराम बोरवेल सहप्रायोजित या स्पर्धेचं हे सलग 10वं वर्ष होतं। दरवर्षीप्रमाणे यंदाही या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता। मागे गणेश जयंतीच्या शुभ मुहूर्तावर हे निकाल जाहीर करताना आम्हाला आनंद होतोय। एकापेक्षा एक हटके देखावे या स्पर्धकांनी साकारले होते, मात्र यात बाजी मारली ती कुडाळ माणगाव येथील आनंद मेस्त्री मोपकर यांनी। आनंद मेस्त्री प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले। वेंगुर्ला कर्ली येथील रुपेश मळेकर द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले। वैभववाडीतील साळुंखे परिवार यांनी तृतीय क्रमांक पटकावलाय, तर सावंतवाडी सोनुर्ली येथील मुकुंद परब, कुडाळ सरंबळ येथील अभय कदम, देवगड येथील अनिल बांदकर, देवगड येथील मोहन मेस्त्री, दोडामार्ग येथील निलेश खाडी, कणकवली येथील आशुतोष ठाकूर, मालवण येथील दासू गोवेकर, वैभववाडी येथील राजाराम वळंजू, सावंतवाडी येथील अखिलेश कानसे, कुडाळ येथील मिलिंद परब यांना उत्तेजनार्थ क्रमांक प्राप्त झाले। या गणेश सजावट स्पर्धेच्या परीक्षणाची धुरा सांभाळली ती आरोस पंचक्रोशी हायस्कूल आरोसचे कला शिक्षक LK सावंत यांनी। या विजेत्यांना 1 मार्चला सावंतवाडी चराठा भोसले नॉलेज सिटी इथं होणाऱ्या कोकण सात लाईव्हच्या वर्धापन दिन सोहळ्यात गौरविण्यात येणार आहे। विजेत्यांचं टीम कोकण सात लाईव्हच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल।